किती उलयतात काय उलयतात मग काही समजत आहे किती म्हणजे मात्र समजून सोडून तर की सांगाने खाऊयाल बाबान माझे पहिले दिवस ही जमीन मागे देतो म्हणून सांगितली आता ती जमीन खाव्याल नावार झाला ही जमीन हा काव्याकडे मागू केली तू कपडे ओ शांतप्पा एक नंबर फटी का हो आणि आमच्या जमीन घेऊन लोक नाडू पडते असं हे शांतप्पा जमीन दिले त्या जमिनीच्या रे कुठे माती सुद्धा दिसते तू खाव सगळे कोण म्हणला हा शिवरामाल चढू रे शिवरामाल चढू कोण आहे ते किड्याचे रोडे रान मग तुम्ही माझं जान शेंडून पडताले जमीन घेऊन सोड या दोघींना आम्ही इतकंच का रतन आता बघेल बाबा शपथ दिला सांग आणि ह्या कमल्याची जमीन केन्ना घेऊन जाईल हा मेल्यावर बी जात रे पण ह्या राक्षसाची जमीन हा केन्ना दिला अरे राक्षसा तो हंगती काय बड मग खबर हा चंपरा खच्चा कोणाला बरो टाइम येणार बर जाते वैता आणि कोणाला वाईट टाइम येणार वाईट जाते वैता आता माझी कंच्या तुमच्या वाईट टाइम येणार